नमस्कार, मी मिनल पाटील तुमचे सर्वांचे माझ्या चॅनल स्वाद रुचकर मराठी या चॅनलमध्ये स्वागत करत आहे। आज आपण वालाचं बिरडं कसं करायचं ते बघणार आहोत। तर त्यासाठी हे वाल मी 8 तास पाण्यामध्ये भिजत घातलेले होते आणि पुन्हा ते पाणी उपसून अजून पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये 8 तास भिजवलेले होते। आता ते वाल मी पाण्यामधून काढून घेतलेले आहे। आता वालासाठी भाजी करण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे। कढई गरम झाली की त्या कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहे। तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून जिरं तेलामध्ये तडतडू देणार आहे। जिरं आपलं छान तडतडले की त्यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। तो कांदा मी तेलामध्ये टाकून कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे। तर 5 मिनिटानंतर आपला कांदा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे। कांदा आपला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर इथे मी मिक्सरमध्ये सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। ती पेस्ट मी आपल्या कांद्यामध्ये टाकून पेस्ट कांद्याबरोबर चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे। आपली कांदा खोबऱ्याची पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये मी गरम मसाले टाकून घेणार आहे। तर त्यामध्ये मी 2 चमचे आपला गरम मसाला टाकलेला आहे आणि 2 चमचे लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे। हळद टाकल्यानंतर मसाले चांगले आपल्या खोबरा आणि कांद्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत। कांदा खोबऱ्याबरोबर मसाला चांगले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत। तर इथे मी जे मिक्सरमध्ये खोबरं, अद्रक, लसणाची जे पेस्ट केलेली होती तेच पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी टाकून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून मसाला चांगला पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे। तर इथे 2 मिनटं मसाला परतला गेल्यानंतर आता आपण या मसाल्यामध्ये हे जे वाल मी भिजत घातलेले होते ते वालाचं पाणी काढून या आपण मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत। वाल आपण मसाल्यामध्ये टाकल्यावर वाल मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण वालाला मसाला आपला चांगला लागेल। वाल चांगले मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर इथे आपण जेवढी भाजी पातळ करायची त्या अंदाजाने आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत। तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे आणि पाणी टाकून पुन्हा एकदा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। भाजी चांगली मिक्स झाल्यानंतर कढईवर आपण झाकण ठेवून वाल शिजेपर्यंत 10 ते 15 मिनटं भाजी शिजू देणार आहोत। तर इथे 15 मिनटं झालेले आहेत। आता आपण झाकण उघडून बघूया आपले वाल शिजले आहेत की नाही। तर हे बघा, आपल्या भाजीला चांगली उकळीसुद्धा आलेली आहे आणि भाजीला कलरसुद्धा चांगला दिसत आहे। आता आपण शिजले आहेत की नाही बघूया। तर हे बघा, आपले वाल आता चांगले शिजलेले आहे। आता आपण भाजी एकदा चांगली मिक्स करून सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेणार आहोत। तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझे चॅनल स्वाद रुचकर मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।